आपण शिकणार आहोत मराठी मुळाक्षरांचे लिखाण. आपले मुळाक्षर आहे क्ष. क्ष क्षत्रिय. बघूयात क्ष काढायचा कसा. पहिले एक सरळ रेष काढायची. काढलेल्या सरळ रेषेला एक अर्धगोल जोडायचा. आपण काढलेल्या अर्धगोलाला खालच्या बाजूने एक सरळ रेष जोडायची. वर दिलेल्या सरळ रेषेला गोलाकार आकार द्यायचा. आकार दिल्यानंतर त्याला जोडून एक सरळ रेष काढायची आणि त्या सरळ रेषेला एक उभी रेष जोडायची. उभी रेष जोडल्यानंतर वर एक आडवी रेष जोडायची. तयार झाला क्ष. आता आपण याचा सराव करूयात. क्ष. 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 तुम्ही पण याचा सराव करा.